ऐका लक्ष सर्वांचं, आता लक्ष द्या सर्वांनी 2 मिनिटांसाठी. जेव्हा जेव्हा नेटवर्क ॲनालिसिसची गोष्ट होते, सर्किटची गोष्ट होते, नेटवर्क थेअरीची गोष्ट होते, एका व्यक्तीचं नाव सगळ्यात जास्त घेतलं जातं ओहम्स नंतर. कारण ओहम्स प्रत्येक ठिकाणी लावता येत नाही, ओहम सिंगल एलिमेंटला लावता येतं, अख्ख्या सर्किटला ओहम्सला लावणं म्हणजे थोडं कॉम्प्लिकेटेड आहे. सो एक व्यक्ती समोर आला ज्या व्यक्तीने नेटवर्क ॲनालिसिसला खूप सोप्या पद्धतीनं लोकांच्या पुढे मांडायचा प्रयत्न केला, त्या व्यक्तीचं नाव आहे क्रिचॉप्स. क्रिचॉप्सला नेटवर्क ॲनालिसिस गॉडफादर म्हणून का ओळखलं जातं, तुम्हाला या क्रिचॉप्सलाचं अस्तित्व नेटवर्क थेरममध्ये कळलं. इज दॅट क्लिअर? मग मुलं विचारतात की गुट्टे सर आम्ही क्रिचॉप्सला तर पाठ करू, पण याचा मोटो काय? अरे बानो, क्रिचॉप्स लॉचा यूज करून तुम्ही 2 गोष्टी आरामात डिटरमाइन करू शकता, व्होल्टेज किंवा. मग मुलं विचारतात सर पॉवर एनर्जी मिळत नाही, अरे मिळते रे, पण या दोन हे दोन मेन आहेत. व्होल्टेज करंट मिळाला की तुम्ही नेटवर्कमधली कुठली व्हॅल्यू काढू शकता, पण सगळ्यात मेन कोण आहे? व्होल्टेज. आणि मग या व्यक्तीनं काय केलं जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. या व्यक्तीनं काय केलं, 2 लॉ तयार केले. इकडे लिहितो मी फर्स्ट, इकडे लिहितोय सेकंड. हा चार्ट कुठल्याच बुकमध्ये नाही आणि गुगलवर पण नाही, हा चार्ट आपण फक्त तयार केलेला आहे तुम्हाला समजण्यासाठी. सो प्लीज लक्ष द्या सर्वांनी बोर्डवर. जो क्रिचॉप्सने पहिला लॉ लोकांच्या समोर प्रेझेंट केला त्याला KCL म्हणतात, जो दुसरा लॉ लोकांच्या समोर प्रेझेंट केला त्याला KVL म्हणतात. यु नो व्हॉट इज बाय KCL? क्रिचॉप्स करंट लॉ. व्हॉट इज बाय KVL? क्रिचॉप्स व्होल्टेज लॉ. आता नीट समजून घ्या मी काय सांगतो. कसं आहे, या छोट्या छोट्या जो गोष्टी क्लिअर झाल्या ना, पुढे चलून तुम्हाला त्रास होणार नाही. KCLचा फुल फॉर्म परत एकदा सांगा. क्रिचॉप्स करंट लॉ, क्रिचॉप्स व्होल्टेज लॉ. कधी कधी मुलं विचारतात की गुट्टे सर कुणाचा यूज कशासाठी, जरा उलटा आहे बरं, थोडं उलटा आहे, पण याला कसं सरळ करायचं मी सांगतो. क्रिचॉप्स करंट लॉचा यूज नॉर्मली केला जातो व्होल्टेज फाइंड आउट करायला, आणि क्रिचॉप्स व्होल्टेज लॉचा यूज नॉर्मली केला जातो करंट फाइंड आउट करायला. मग तुम्ही म्हणाल की गुट्टे सर याचा यूज करून व्होल्टेज मिळतो म्हणजे करंट मिळत नाही, कारण मिळतो रे, पण पहिलं काय मिळतं, नंतर काय मिळतं, सोडून द्या. हा कोण आहे? KVLचा यूज करून काय मिळत आहे? मग व्होल्टेज मिळत नाही, व्होल्टेज मिळतं, पण पहिलं काय मिळतं, नंतर काय मिळतं. माझं कन्क्लुजन समजून घ्या. याचं मिनिंग काय की दोघांपैकी कुठलाही लॉ यूज करा, तुम्ही व्होल्टेज पण कॅल्क्युलेट करू शकता. आणि पण त्यांनी समोरच्या व्यक्तीनं काय केलं, लोकांना समजलं पाहिजे म्हणून 2 लॉ मुद्दाम सेपरेट केले, कारण लोकांना नेटवर्क थेअरीमध्ये प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. सो माहिती असू द्या, KCL इज नॉर्मल यूज टू फाईंड आणि KVL इज नॉर्मल यूज टू फाईंड. एवढं तर कळतं का? मग मुलं विचारतात की गुट्टे सर हा KCL लावला कुठे जातो, जरा समजून घ्या. KCL फक्त आणि फक्त नोडवर अप्लाय केला जातो. कशावर? आता हे विचारू नका, नोड म्हणजे काय? व्हॉट इज बाय नोड? When 3 or more than 3 branches are connected to a single point, that is called as, जसं आपल्या घरामधला स्विच बोर्ड, त्याला आपण नोड म्हणतो. एम आय राईट? सो माहिती असू द्या, KCL नॉर्मली कुठे अप्लाय केला जातो, नोडवर. तसाच KVL अप्लाय केला जातो लूपवर. कशावर? तुम्ही याला लूप म्हणा किंवा मेश म्हणा, माझ्यासाठी दोघांचं मिनिंग सेम आहे. पण एक काम करा सध्या, तुम्ही याला लूपच म्हणा, चालेल का? मग बोला रे, KCL इज नॉर्मली अप्लिकेबल ऑन, KVL इज नॉर्मली अप्लिकेबल ऑन. हा नोडवर अप्लाय केला जातो म्हणून याला नोडल ॲनालिसिस असं म्हणतात. कोणतं ॲनालिसिस? एक्झाममध्ये क्वेश्चन असा येत नाही की बानो KCL यूज करा आणि सॉल्व्ह करा, असं येत नाही क्वेश्चन. एक्झाममध्ये क्वेश्चन येतो बाय युझिंग धिस ॲनालिसिस फाईंड दिस, बाय युझिंग धिस ॲनालिसिस फाईंड दिस. सो माहीत असू द्या, नोडल ॲनालिसिस म्हणजे कोण? KCL. तर KVLला म्हटलं जातं लूप किंवा मेश ॲनालिसिस. बोला रे, लूप किंवा मेश ॲनालिसिस. या 4 गोष्टी तुम्हाला माहीत असू द्या. हे समजलं का ते सांगा, मग मी थोडं पुढे जातो. सांगा बरं, KCLचा यूज करून नॉर्मली काय मिळतं आणि KVLचा यूज करून? KCL इज ओनली अप्लिकेबल ऑन टू फाइंड व्होल्टेज, कॉल्ड एज विच ॲनालिसिस? KVL इज नॉर्मली अप्लिकेबल ऑन, सो कॉल्ड एज विच ॲनालिसिस? एवढं समजलं का? कधी जर कोणी विचारलं की क्रिचॉप KCLचा यूज करून फक्त व्होल्टेज मिळतं का, असं नाही आहे. KCLचा यूज करून व्होल्टेज पण मिळतं. आणि आपण ॲटलीस्ट 1 ते 2 न्यूमरिकल शेवटी असे सॉल्व्ह करू, ज्या न्यूमरिकला मी काय लावेल पहिलं, मग काय लावेल, ॲन्सर सेम येतील. अरे बानो, तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला KCL आवडला KCL कॅरी करा, KVL आवडला KVL कॅरी करा, दोघांचे ॲन्सर 100% सेम असतात, फक्त पद्धत वेगळी आहे. इज दॅट क्लिअर? एक्झाममध्ये जर क्वेश्चन असा आला की बाय युझिंग क्रिचॉप्स लॉ फाइंड दिस, ऐकताय ना, बाय युझिंग क्रिचॉप्स लॉ फाइंड दिस, मग तिथे तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण तुम्ही KCL पण लावू शकता किंवा. पण एक्झाम जर क्वेश्चन आला बाय युझिंग धिस ॲनालिसिस किंवा धिस ॲनालिसिस, तर तुम्हाला तोच लॉ लावून अप्लाय करावं लागेल. विचारला आहे KCLवर आणि तुम्ही KVLनं सॉल्व्ह करता, मार्क 0 बरं,
ही गोष्ट समजून घ्यायचा प्रयत्न करा. क्वेश्चन एक्झाममध्ये कसा पडतो, कसा सॉल्व करायचा, याच्यावर आपण वेगळं डिस्कशन करू. याच्यात कोणाला काही क्युरी नक्की 2 मिनिटात कॉपी करायचे. मला बोर्डवर पाहिजे, इकडे लक्ष द्या मी काय सांगतोय. सर काय बोलले, केसीएलचं फुल फॉर्म काय रे? क्रिचॉप्स करंट लॉ. क्रिचॉप्स करंट लॉला कुठल्या अनालिसिसनं ओळखलं जातं? मुलं विचारतात की गुट्टे सर नोडल अनालिसिसचा काय यूज आहे बानो? एकदम सोपं आहे. नोडल अनालिसिसचा नॉर्मली यूज केला तो काय फाईंड आउट करण्यासाठी व्होल्टेजच मिळतो असं नाही, करंट पण मिळतो. पण ते आपण पुढे बघू. मी तुम्हाला स्टेटमेंट काय लिहून दिले जरा ते पहिले समजून घ्या. स्टेटमेंट सरांनी लिहून दिली की अकॉर्डिंग टू स्टेटमेंट मी सांगू शकतो की द अल्जेब्रिक सम ऑफ अँड करंट मीटिंग ॲट अ पॉईंट इज इक्वल्स टू 0. जर नंबर ऑफ करंट एकत्र येत असतील, मग तू म्हणाल गुट्टे सर काही करंट मध्ये जात आहेत काही करंट बाहेर येतात, येऊ द्या ना. कोणाला प्लस घ्यायचं कोणाला मायनस घ्यायचं मी सांगतो ना. जेवढे काही करंट एका नोडला जुळत असतील त्या त्या नोडवर जाणाऱ्या प्रत्येक करंटचा अल्जेब्रिक सम घ्या. मॅथमॅटिक्समध्ये अल्जेब्रिक सम म्हणजे फक्त प्लसच असतो असं नाही आहे. काही काही ठिकाणी प्लस तर काही काही ठिकाणी अल्जेब्रिक सम घ्या. त्याला इज इक्वल टू काय लिहा रे बाळांनो? 0. मग याला स्टेटमेंटमध्ये कसं लिहायचं? द अल्जेब्रिक सम ऑफ एन करंट बरोबर ना ॲट कुठे नोड इज इक्वल टू व्हॉट? 0. म्हणजे मी याला डायरेक्ट असं म्हणू शकतो अल्जेब्रिक सम ऑफ अँड करंट मीटिंग ॲट अ पॉईंट इज इक्वल्स टू व्हॉट? झाली ना स्टेटमेंट एका शब्दामध्ये. अल्जेब्रिक सम ऑफ अँड करंट मीटिंग ॲट अ पॉईंट इज इक्वल्स टू, तुम्ही याला ऑरमध्ये असं पण लिहू शकता. कसं काय, आता मी या करंटचे 2 तुकडे करतो आहे. डाव्या साईडला जो करंट घेत आहे त्याला इनकमिंग करंट म्हणेल मी, चालेल ना? कोणता करंट? इनकमिंग करंट. जो अल्जेब्रिक करंट मी उजव्या साईडला घेत आहे त्याला आउट गोईंग करंट म्हणायचं. कोणता करंट रे? मग मी तेच सांगायचा प्रयत्न करतो की बाळांनो, एक तर तुम्ही इक्वेशन वरच्या सरकल्या किंवा खालच्या सरकल्या, दोघांचे मिनिंग 100% सेम आहे. वरच्यामध्ये मी सगळ्यांना ॲट अ टाईम ॲड करतो आहे, खालच्यामध्ये मी थोडी पद्धत वेगळी अप्लाय करतो आहे. पद्धत वेगळी म्हणजे काय? नोडमध्ये घुसणारा करंट डाव्या साईडला लिहा, नोडमधून बाहेर येणारा करंट उजव्या साईडला लिहा. इनकमिंग आउटगोईंग तर कळतं ना सगळ्यांना, ऐकताय का सर्वजण? नोडमध्ये एंटर करणारा करंट डाव्या साईडला आणि बाहेर निघणारा करंट उजव्या साईडला. मग मी तुम्हाला इन्सिस्ट करतो याच्या मागे लागू नका. मग तुम्हाला की गुट्टे सर हे आणि हे कसं काय सेम असू शकतं? 2 मिनिटात क्लिअर करतो. काही पाठ करा की न करा, पण माझ्यासाठी हे 2 साईन कन्व्हेक्शन पाठ करा. जर तुम्ही साईन कन्व्हेक्शन विसरले तर केव्हीएल केसीएल तुम्हाला कुणीच समजून सांगू शकणार नाही. एक्झाममध्ये कधी कधी 2 मार्कला फ्री ऑफ कॉस्ट केसीएलचे साईन कन्व्हेक्शन विचारले जातात. जर पेपर मला काढायचा असतं ना, मी याच्या मागे लागलो नसतो. का? कारण मला 100% गॅरंटी की पेपरला बसणारा किती पण मूर्ख पोरगा असो केसेल केवल रट्टा मारून येतो, त्यात काही विषय नाही. समजतंय का? सो पेपर मला काढायचं असतं, मी साईन कन्व्हेक्शन विचारले असते. केसीएलला 2 साईन कन्व्हेक्शन आहेत, ते केवीएलला 4 आहेत. केवीएलचे साईन कन्व्हेक्शन थोडे अवघड आहेत, पण सध्या तुम्ही केसीएलच्या साईन कन्व्हेक्शनकडे लक्ष द्या. लक्ष आहे का सर्वांचं? मग साईन कन्व्हेक्शन 2 कोणते समजून घ्या, नंबर 1 आणि नंबर 2. समजा गुट्टे सरांकडे एक रेजिस्टर आहे लाईक दॅट, माझ्याकडे अजून एक रेजिस्टर आहे लाईक दॅट. एकदम सोपी ट्रिक आहे. हा एक करंट आहे जो या रेजिस्टरच्या मध्ये जात आहे, लक्षात ना सर्वांचं? आणि हा एक जो करंट आहे जो रेजिस्टरच्या कुठे येत आहे? बाहेर येत आहे. मग तुम्हाला कसं काय कळत आहे? मी याला नाव दिलं नोड आणि मी याला नाव दिलं नोड. ऐकता का सर्वजण? हा नोड आहे ना रे बाळांनो, अरे हो का नाही? मग बघा ना कोण कोणाच्या मध्ये चालला आणि कोण कोणाच्या बाहेर आला, विचार करून आन्सर द्या. हा करंट नोडच्या बाहेर जातो का मध्ये जातोय? जर एखादा करंट नोडच्या मध्ये जात असेल तर त्याला पॉझिटिव्ह करंट घेतला जातो, पण तोच करंट जर नोडच्या बाहेर येत असेल तर त्याला निगेटिव्ह करंट घेतला जातो. याच्यापेक्षा सोपी ट्रिक असू शकत नाही. इज दॅट क्लिअर? मध्ये जाणारा करंट काय घ्यायचा? बाहेर येणारा. मध्ये जाणारा, बाहेर येणारा. इनकमिंग करंट, आउटगोईंग करंट. समजलं? अप्लाय कसं करायचं 2 मिनिटात सांगतो. फॉर एक्झाम्पल, लक्ष देऊन ऐकणार, मी रिपीट नाही करणार. समजा माझ्याकडे रजिस्टर आहे, समजा मी 4च घेत आहे, जास्त घेत बसत ना. 1, 2, 4, 3 चालेल ना? प्रत्येकाची एक व्हॅल्यू आहे. दिस इज आर 1, दिस इज आर 2, दिस इज आर 3, दिस इज आर 4. रजिस्टरची व्हॅल्यू काय? मला त्याची काही घेणं देणं नाही, मला करंटची घेणं देणं आहे. हा नोड आहे ना रे, आहे का नाही? मी इमॅजिन करता हा करंट मध्ये चालला I1, हा बाहेर येत आहे I2, हा मध्ये चालला I3, हा बाहेर येतं I4. तुम्ही म्हणाल गुट्टे सर करंट तुम्ही असे कसं काय घेतलं? मी माझ्या मनाने घेत आहे फॉर एक्झाम्पल, कारण मला तुम्हाला फक्त एक इक्वेशन तयार करून दाखवायचं आहे. सांगा, मी 2 साईन कन्व्हेक्शन कोणते सांगितले? मध्ये जाणारा करंट, बाहेर येणारा. आणि इज इक्वल टू काय लिहायचं? इज इक्वल टू 0 लिहायला विसरायचं नाही. इज इक्वल टू 0 लिहिल्याशिवाय इक्वेशन तयार होत नाही, मॅथमॅटिक्स सॉल्व होत नाही. हा नोड आहे ना, मग असं लिहावं लागतं. कधी पण केव्हीएल अप्लाय करताना लिहावं लागतं. अप्लाय सॉरी केव्हीएल नाही
अप्लाय KCL टू नोड N. एक्झामिनर थोडंच एक्झामिनरला थोडंच कळणार आहे की तुम्ही कुठल्या नोडला लावला. हां, हा विषय वेगळा आहे की इथे एकच नोड आहे. पुढे एक केस असेल की भरपूर नोड असतील, मग तिथं लिहावं लागतील की मी सर मी या नोडला KCL लावत आहे. सो असं लिहावं लागतं, अप्लाय KCL टू नोड N. करायची का सुरुवात? काय बोललं सर? मध्ये जाणारा करंट, बाहेर येणारा, सगळ्यांना ऍड करत जायचं आणि इज इक्वल टू काय लिहायचं? आय वन मध्ये जात आहे ना, प्लस आय वन. आय टू बाहेर येत आहे, मायनस आय टू. आय थ्री मध्ये जात आहे, प्लस आय थ्री. आय फोर बाहेर जात आहे, मायनस आय. सर काय बोलले? अल्जेब्रिक सम ऑफ एन करंट मीटिंग ॲट अ पॉइंट इज इक्वल्स टू. असं वाटत नाही की पहिली स्टेटमेंट आहे, पहिलीच आहे ना, बरोबर का? आता या पहिल्या स्टेटमेंटला मी दुसऱ्यामध्ये कसं कन्वर्ट करतो बघा. हा मायनस आय टू, हा मायनस आय टू उजव्या साईडला पाठवा. जर हे मायनस आय टू उजव्या साईडला गेले तर काय होतील रे? हा झाला प्लस आय टू, हा झाला प्लस आय फोर, बरोबर का? ही बनली तुमची सेकंड स्टेटमेंट. तुम्हाला सर सेकंड स्टेटमेंट कसं काय, बोर्डवर लक्ष द्या, मी सांगतो. जरा डाव्या साईडला दोन करंट कोणते आहेत बघा बरं, विसरले, इनकमिंग करंट आहे. नीट बघा, आहेत का डायग्राममध्ये? आणि उजव्या साईडला दोन करंट कोणते आहेत? अरे मग बानो, तुम्ही त्या इक्वेशनला असं लिहा किंवा असं लिहा, दोघांचं मिनिंग काय? पण मी सांगेल याच्या मागे लागू नका, प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही याच्या मागे लागा, अंडरस्टँड? सांगा मग, व्हॉट आर द टू मेन साईन कन्व्हेक्शन्स ऑफ एन KCL? इनकमिंग करंट शुड बी टेकन ॲज अँड आउटकमिंग करंट शुड बी टेकन ॲज. एंटर करत असेल तर प्लस, आउटकम करत असेल तर मायनस. वेट, KCL जे साईन कन्व्हेक्शन लहान मुलगा पण पाठ करू शकतो, इट्स नॉट अ बिग डील. एवढं तर कळतं ना सर्वांना? इक्वेशन असल्या मग याला सॉल्व करा. नेटवर्क अनालिसिसच्या KCL आणि KVLमध्ये सगळ्यात मोठा इश्यू काय येतो ते जरा समजून घ्या. पोलेरिटीचा कसं, आपण गडबडीमध्ये एखादा मायनस किंवा एखादा प्लस जर चुकला रे बानो, अख्खा न्यूमरिकल वाया जातो. पेपरमध्ये चार मार्क गेले हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही ते चार मार्काच्या प्लस मायनसमुळे अख्खा न्यूमरिकल चुकीचा सॉल्व केला ते बी गेलं हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही त्या न्यूमरिकल म्हणजे वेळ वाया घातला 15 मिनिट ते तुमचे गेले, आणि त्या 15 मिनिटात तुमचा दुसरा कुठला क्वेश्चन कवर झाला असता. सो मी एक पुढे घुसण्याच्या अगोदर आत्ताच सांगतोय, KCL KVLचा प्रत्येक न्यूमरिक एकदम माइंड काम ठेवायचं, मग सॉल्व करायचं. इज दॅट क्लिअर? गडबड गोंधळ या टाईपचं न्यूमरिकल जमत नाही. अंडरस्टँड?